इथे आता बियाला बी आलेलं आहे. याला फुलं पण खूप छान येतात, असे वाईन कलरचे फुलं आले ते. आता हे बी काढेल मी आणि दुसरीकडे आता हे बी लावेल वाळल्यावर आणि त्याचं रोप तयार करेल. इथे ही केळी लावली आहे, ही वेलची केळी आहे. हे वेलची केळी मी आता लावलेली आहे. एवढी झाली, याला 2-3 फुलं आली खाऊन, आता ते डेव्हलप होत आहे. आता इकडे हे लावलं आहे, मी केळी लावली आहे. ते केळीला 1-2दा केळी येऊन गेली. आता परत आता त्याच्या बारीला सकाळी 6 वाजता इतकी सुंदर पक्षी येतात, ते बघून खूप आनंद वाटतो. ही केळी लावली आहे, मी संदेशी दिलं आहे मला हे रोप. आता याला केळीचा गुंडा येईल एखादे. आता येत आहे पानं वगैरे खूप छान डेव्हलप झालं. ड्रममध्ये ड्रम पण त्यानेच आणून दिलं आहे मला आणि याच्यात त्याने सेटअप करून दिला व्यवस्थित सगळा. ही शेवग्याच्या शेंगा आल्या या, मी कालच सुकला काढल्या. शेंगा पण इतकं छान, मी पाल्यांचा रस ज्यूस करते, पाल्यांची भाजी करते. हे शेंगाचं कालच मी सूप पण केलं छान आणि आम्ही ते सूप पण एन्जॉय केलं छान व्यवस्थित. संध्याकाळी एकदम सकाळी करतो तर संध्याकाळी करतो. तर त्याने याचा शेवगा लावला आहे. इथे बारीक कारल्याचा वेल लावला आहे मी. आता तो डेव्हलप होतो आहे कारल्याचा वेल. आता तो छान मोठा झाला की इकडे जाईवर सरपळ झाला. इकडचा हा चाफा लावला, हा सोनचाफा आहे. हा छान छोटा असताना ज्याला फुलं येत आहे. आता 2-3दा त्याला फुलं येऊन गेले म्हणजे आपल्याला एकदम वास सुगंध इथलं इथे सगळं व्यवस्थित. आणि इथे मी काकडी लावली आहे. ही गुजरातमधून ही काकडीचं बी आणलं होतं मी. तुम्हाला ती काकडी दाखवते मी छोट्या. आता मी कालच काढल्या बाकीच्या काकड्या. आणि इकडे मी गंगाफळाचं बी टाकलं होतं, त्याचं रोप तयार झाला नाही का, हा वेल तयार झाला. आता हे गंगाफळ आलं आहे 5-1 किलोचं. हे गंगाफळ मी आज काढणार आहे. असं कोणी पाहुणे आले आमच्याकडे, मग मी मोठी काहीतरी वस्तू काढते, मग त्याच्याबरोबर डाळबट्टी, ही गंगाफळची भाजी, याचा आनंद घेतो आम्ही. ते करतो की नाही. आता 2-4 पाहुणे आले, त्यांच्या वेळेस ही भाजी काढायची. आणि घरासाठी तर मला होऊनच जाते सगळं. आणि हे काकडीचा वेल आहे. हा इकडे पण पाण्यात केळी लावली बघा, वरती गिलके लागले जातात. मी आता ते गिलके 2-3 दिवसात असे तयार होऊन जातात. 2-2 काढले की लगेच 2 तयार होतात, 2 काढले की लगेच 2 तयार होतात. आता हे 2-3 गिलके मला आता काढायचे आहेत आज. बी टाकलंय, हा आमच्याकडे देशात खूप येतो जळगावकडे. तर मी हे बी टाकलंय. आता हा थोडा मोठा झाला का याला हे करत राहते, काढत राहते. आता खूप दाट झाला आहे, थोडं याचे 2-2 रोपं मी तिकडे लावून देणार. आणि हा पालक आहे, हा तर 3-4 महिन्यापासून डेव्हलप केलेला आहे, सेटअप केलेला आहे. मला 4 महिन्यापासून पालक लागलाच नाही. याच्यातनं खुडायचा असा आणि याचं भाजी करायची, सूप करायची. भाजी आणि सूप करते मी याचं. छान भाजी केली का असं तोडलं की हिरवा परत 2-3 दिवसांनी त्याला पानं फुटतात, फक्त पाणी द्यायचं आणि एकदा मधून कोरून द्यायचं कधीतरी. वरती पालक डेव्हलप टाकलाय, पालक पण लावलाय मी डेव्हलप करायला. आणि इकडे बघा, ही गुजरातमधून हे बी आणलंय मी काकडीचं. मी काकडीची पण लावली आहे. 1-2दा माझ्या काढून झाल्या काकड्या. हे बघा अशी काकडी येते आता. आणि ही मोठी होते चांगली छान, अशा काकड्या येतात. आता जेवढे फुल आले तेवढे या काकड्या येणार. तर मी आता 2-3दा काढून झाल्या या काकड्या. म्हणजे आपल्याकडे आता बघायलाही मिळत नाही अशी काकडी ही छान. आणि इकडे आपण वेल डेव्हलप होतोय का काकडीचा, तर खाली पसरतोय. आता असा छान पसरतोय. त्याला फुलं आले आता भरपूर. एकदा काकडी येऊन गेली, परत हा दुसरा बार येतोय त्याला. तिथे मुळे लावले मी. आता हा मुळ्याचा पाला काढेल, भाजी वगैरे करेल इकडे. आणि खाली मुळे पण लागले. आणि हे 2-3 आता फुलं आले. हे डिंगऱ्या तयार होत आहे मुळ्याच्या शेंगा, मुळ्यांच्या डिंगऱ्या. आणि ही मिरची आहे बघा, मिरचीला किती मिरची आली आहे बघा, छान मिरची आलेली आहे. आणि इकडचे पण मिरचीचं झाड, इकडचं मिरचीचं झाड बघा, हे पण छान डेव्हलप झालं. इथे वांगे लावले, वांगे काढले मी आता. माझा वांग्यांचा बार संपत आला आहे. मी आता ते काढून आता दुसरे परत वांग्याचे रोपं लावणार आहे. हे वेळीचे पानं लावले इथे मध्ये मध्ये असे. ही मिरची लावली, ते टोमॅटो लावले इकडे. आज सगळे नवीन असतं, एक उचलून व्यवस्थित करणारे सगळं. इकडचं मिरचीचं घेऊन घ्या. इथे टोमॅटो लावले. टोमॅटो पण एकदम छान ना, 2-4 दार येऊन गेले. आता नवीन हे काढून मला बाकीचे नवीन पण लावायचे, डेव्हलप करायचे बाकीचे पण.
आणि हा टमाटा आहे ना 8 ते 10 दिवस खराब होत नाही. अगदी पिवळा जरी काढला तरी लाल होतो आणि 8-10 दिवस असा कडक राहतो. कच्च्या टमाट्याची भाजी बी केली तर इतकी छान लागते. 2-4 टमाटे एक कांदा घालून खूपच छान लागते. मी कांदे असताना कोंब आलेले ते पण लावून देते. त्याची पात डेव्हलप झाली तिथे कांद्याची पात.